तिकडं फाक चालू झालो आणि आता आम्ही घरातनं बाहेर पडलो काटिया घेऊन. चला लवकर, फाक संपत आलोय. काय मेलं मग आणला नाही खरा, घरात बसवून ठेवला नाही आणि आता धावता होते काटिया घेऊन. काही ना काटिया घेऊन धावते नुसतं. आता फाक चालू झालो आहे. हे आला होता आम्ही. मध्ये होली आहे, ती होली आता पेटवतील तेव्हा उजेड होईल. येतोय सातमध्ये नाही मी कसे एक फेरी मार. काय काय करता मग याला काय तू 2 मिनिटं बघ नंतर तो बस घ्यायचं काट्यान दांडकाची काय काय समजेल. दांड काय मी बांबू काय आणलोय. तुला नाही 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 नाही. शेक लागतोय, शेक नाही लागतोय. होळी बघ एवढी. होय तुमच्याकडे कुठे होळी? एवढी नसते, छोटी असते. आणि असं करीत नाही, मजा येत नाही. मुंबई सारखी छोटी. दोन्ही घे दोन्ही घे गेल्या की गेल्या दोन्ही. हो वेळ हा एकदा नेतील पळवून नेतात. आमटी टाकतो यार. हे उलटी टाकलं. जा टाक जा.
हा आमटी निला नियक आणल्या नाहीत ना होय काय आलं काय नाही ना नाही काय झालं नाही त्याला काही नाही शिडी घेऊन जातो ना शिडी जाताना मी एक नेतो ना अरे आम्ही दोघं शिड्या घेतो हे नाही का वादळ पाणी घेऊन येतो पाणी हातो नको नको राहू दे अरे तुषार मी घेतो अरे ठेवायला जातो घरी नाही नाही यार पडल तो पेटो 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 तो वड कुणाचा पण वड हे चांगला मार जोरानं त्याला दे ना तो स्वतःही वाजवत नाही त्यालाही देत नाही त्याला वाजवू दे ना तो ट्रेन आहे सुजित ट्रेन आहे तू घे परत घे जातो तू तिकडे थांब ना आता वाजवायला अरे वाजला दे त्याला अरे मधू सारखा तिथून असा आवाज येऊ दे बॅटरी चप्पल कुणाची चप्पल आहे वाकडाची कडा
पाणी पण मिळेल हा तोंडात मिळते वरणात जातं सगळं तोंडात जातं आमट्या किती आहे याचा जोश काय अजून जात नाही आहे
माझी आता इच्छा मिळली आमच्या गरम आहे जा दर्पण जा वाजव जा हा जास्त मोठी निघाल दे मी करतो दे तुझा हो जरा तुझा थांबा इथं हात नका ठेवू. नाही नाही कॅमेरा. इकडे सोड एक पारे मला दे. नाही भाजलेला आहे दुसरे आमट्यान बाबू जा तिकडे दादा देतो जा दादा देतो जा आणला भरपूर इकडे नाही दर्पण वरण नाही तिकडे वारा आहे पेटो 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 अरे काय भाजला त्याचा भेटले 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 माझं ठेव एक बाजूला ठेव वाजव ना हे बघ किती आहे ते जेवण दा हे बघ नाही अजून भाजलेला आहे काय ते आमटी असतात आमटी इंग्लिश मध्ये सांगितलं दर्पण भाजली हा भाजली भाजली काय करता नाही जा दे भाजले लवकर निघाला तो हिबा दर्पण हिबा उचल उचल हिबा दर्पण हिबक हा हिबक भाजली ला बाजू या टाक जरा थोडी दर्पण टाकला मोबाईल अरे नको लावूस बंद कर नाही बंद होत आले का आलप्याचं टेलनेट भंगार हे बघ ओ हॅलो तू आता येतेस ए मला नेट तर सांगू नको मस्त आली ही वाली बाबा बघ बाबा जमा आहेत
बघ मला एअरटेलला एअरटेलला मला 5G चालतं चालतंय मला मध्ये हॉटस्पॉट द्यायचं घे फोटो पाहिजेत ना घे 5G आहे ना चालतो तो चालता आला पाहिजे काय रुपा 1 Pro काय काय पासवर्ड उलटे अंक मग काय आम्ही उलटे आहोत नारळ आहे ना शेवटीला तू तुझा नंबर आहे ना कोणाचा त्या ताईचा हा आहे आणि ती पाठवेल तो हिला पाठव मोबाईल तापला मी म्हणते कुठं पर्यावर तू फुसकी निघाली इकडे बघ काय तो अगो स्टेटस बाई. पडला पण लाईव्ह होलिका दहन काय लाईव्ह होलिका दहन आयुष कुठला झाला होलिका दहन मेल्या कुठलं दहन नाही मी ऐकलं दळ काका जरा तुमची अँटिक नाही बंद होते ते बाबांची आहे ती ठीक आहे नाही तुला बंद नाही होत कसं होईल बोट टाकून टाकून जमलो ए बस झाले व्हिडिओ बंद कर